जर तुम्ही शिजवलेल्या चणा डाळीमध्ये हा भिजवलेला साबुदाणा घातला तर सणावाराला बनवाल अशी एक मस्त अशी डिश तयार होते। पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही शिजवलेली चणा डाळ घातलेली आहे। चणा डाळ मी एक रात्र भिजत घातली आणि नंतर कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या। तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट ही चणा डाळ शिजवून घेऊ शकता कुकरमध्ये। नंतर याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि हे व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि आता याला एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची। तर मस्त अशी अगदी याला एक उकळी येऊ दिल्यानंतर मग मी याच्यामध्ये हा आपला भिजवलेला साबुदाणा घातलेला आहे। तर जेवढी तुम्ही चणा डाळ घेतली, समजा तुम्ही 1 वाटी चणा डाळ घेतली तर त्याच्या निम्मे तुम्ही साबुदाणा घ्या। साबुदाणा पण मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे। तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही 1-2 तासासाठी साबुदाणा भिजवला तरी चालेल। आता हा भिजवलेला साबुदाणा याच्यामध्ये ॲड करायचा आणि आता हे छान अगदी शिजू द्यायचं। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान अगदी हे शिजवून घ्यायचं। आता इथे एक मोठी वाटी मी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं। तर मिक्सरच्या जारमध्ये घातलं आणि त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घातलेलं आहे मी। गरम पाणीच वापरा, कोमट पाणी असं। आणि हे मिक्सरला चांगलं असं बारीक असं फिरवून घ्यायचं आणि आता आपण याचं एका चाळणीमध्ये घेतलं आहे। खाली मी एक ताट ठेवलेलं आहे। आता हा नारळाचा जो रस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे। कोमट पाणी वापरायचं आहे नारळाचा रस काढताना, जेणेकरून या नारळामधलं सगळं जे दूध आहे ते मस्त अगदी बाहेर येतं। एकदम चांगलं आपल्याला हे कोकोनट मिल्क इथं मिळतं कोमट पाणी वापरल्यामुळे। आणि दाबून दाबून मी याच्यातलं सगळं जे दूध आहे ते काढून घेतलेलं आहे। खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला असं जाडसरच असं हे नारळाचं दूध पाहिजे। तर परफेक्ट असं नारळाचं दूध आता आपल्याला इथं मिळालेलं आहे। चला आता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता तुम्ही साबुदाणा पण मस्त अगदी शिजलेला आहे। इथं थोडा आटलेला वाटेल तर थोडंसं गरम पाणी ॲड करा। साबुदाणा ट्रान्सपरंट झाला म्हणजे मस्त असा शिजलेला आहे असं समजून जा। तर आता हे छान अगदी शिजलेलं आहे आणि आता मलाही थोडं घट्ट वाटलं म्हणून मी याच्यात थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे। तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं गरम पाणी ॲड करू शकता। आता हे छान अगदी मी एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची। स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हा साबुदाणा मस्त अगदी या चणा डाळीसोबत शिजवून घ्यायचा आहे। आता याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे। तुम्हाला गोड कितपत पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं गूळ ॲड करायचा आहे। त्याच्यासोबत मी थोडे काजूगराचे तुकडे आणि थोड्या नारळाच्या कातळ्या म्हणजे ओलं खोबरं आहे त्याचे छोटे छोटे पीस असं घातलेलं आहे। आणि आता हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। आपलं मिश्रण गरम आहे त्यामुळे गूळ ह्याच्यामध्ये लगेच विरघळतो। तसं छान असं एकत्र करून घ्यायचं, पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा। आता तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी ओतू शकता, कारण हे जसजसं थंड होत जाईल ना तसं थोडं दाट होत जातं। आता गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही वेलची पूड घातलेली आहे आणि पुन्हा हे एकत्र करून घेतलेलं आहे। आता हे छान अगदी असं एकत्र करून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये हे आपण जे नारळाचं दूध काढून ठेवलेलं आहे ना ते ॲड करायचं आहे। नारळाचं दूध ॲड करताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि हे नारळाचं दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे। नारळाचं दूध दाटसर काढल्यामुळे या पदार्थाची चव आहे ना ती खरंच खूप छान येते। तर सगळं नारळाचं दूध मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं। आता छान हे एकत्र करून घ्यायचं आणि आपल्याला मंद गॅस फ्लेमवर अगदी हे छान शिजू द्यायचं आहे आपल्याला। तर गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची। समजा गॅसची फ्लेम मोठी असेल तर कदाचित नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे। तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे याला। आणि आता मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि या स्लो गॅस फ्लेमवरच मी आता हे 5 ते 10 मिनटापर्यंत छान असं शिजवून घेणार आहे, जेणेकरून नारळाचं दूध आणि बाकीचे जिन्नस अगदी मस्त अगदी एकत्र होतील। हे बघा छान अगदी हे शिजलेलं आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि मस्तपैकी हा खिरीचा प्रकार तयार झालेला आहे। ॲक्च्युली हा गोव्यातला खिरीचा प्रकार आहे, याला मनगणं असं म्हणतात। चव इतकी अप्रतिम आहे ना, खरंच खूप सुंदर ना। याच्यामध्ये तूप आहे ना, दूध आहे ना, खवा आहे ना, साखर आहे, तरी पण याची चव खूप अप्रतिम। नक्की करून बघा, खूप गोडाचा हा चांगलाच पदार्थ आहे। सणावाराला तुम्ही नक्की ट्राय करा। एकदा केलात ना तर तुम्ही या रेसिपीच्या प्रेमातच पडाल, कारण अतिशय मस्त चविष्ट असे हा खिरीचा प्रकार आहे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये। तर खरं तर मी हा पहिल्यांदाच रेसिपी ही ट्राय केली, कारण मणगणं मला कसं लागतं ते बघायचं होतं, पण खरंच इतकं अप्रतिम झालेलं ना, खरंच खूप छान। तर व्हिडिओ आवडला असेल तर जरा लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा।